Hello friends, this is Rutuja here. Today we are going to learn what are clauses. What are clauses? CLAUSES clauses. A clause is a combination of related words containing a subject and a verb. A clause is a combination combination of related words containing a subject and a verb. There are two types of clause. Those are independent or main clause and dependent or subordinate clause. Independent, INDEPENDENT, independent clause, or main clause, main clause, and is dependent, dependent clause, or subordinate clause, SUBORDINATE, subordinate clause. We'll see what are those. Okay, first we'll see what is main clause. Like we are going to start what are clauses and then what is main clause. म्हणजे एक्झॅक्टली क्लॉज काय आहे आणि ते कशा प्रकारे सेंटेन्समध्ये वापरलं जातं ते आपण पाहूयात. पहिला आपण मेन और इंडिपेंडेंट क्लॉज. इंडिपेंडेंट क्लॉज बोलू शकता किंवा मेन क्लॉज बोलू शकतात. सो आपण पहिला त्याचा एक्झाम्पल पाहूयात की मेन क्लॉज काय असतं आणि ते आपण कसं वाक्यात शोधतो. ओके, सो main clause or independent clause is the clause that which expresses a complete meaning in a sentence. It alone can stand as a sentence. म्हणजे main clause or independent clause. इंडिपेंडेंट म्हणजे स्वतंत्र. म्हणजे मेन क्लॉज जो असतो वाक्यात तो स्वतः एक सेंटेन्स फॉर्म करू शकतोय, तो वाक्य. आपण एक्झाम्पल बघूयात. I saw a man who was crying. I saw a man who was crying. आता ह्यात मेन क्लॉज काय आहे, म्हणजे मेन मुद्दा काय आहे. तुम्ही काय केलं, तुम्ही एक माणूस बघितलात, हा मेन क्लॉज आहे, मेन मुद्दा आहे वाक्यातला. Who was crying. Second is I met a friend who helped me a lot. I met a friend who helped me a lot. आता इकडे आपण कोणाला भेटलो, मित्राला. त्यांनी काय केलंय, हू हेल्प्ड मी अ लॉट. पण मेन क्लॉज काय आहे, आय मेट अ फ्रेंड, म्हणजे मी मित्राला भेटलो. कोणत्या मित्राला, ज्याने माझी मदत केली. पण ह्यात मेन क्लॉज मुद्दा काय आहे, आय मेट अ फ्रेंड. वरच्या वाक्यातला मुद्दा काय होता, आय सॉ अ मॅन हू वॉज क्राईंग. आय सॉ अ मॅन हू वॉज क्राईंग. मग मेन क्लॉज काय आहे, आय सॉ अ मॅन, आय मेट अ फ्रेंड. हे काय झालेत, मेन क्लॉज, मेन मुद्दा वाक्यातल्या, त्याला म्हणतो आपण मेन क्लॉज. ओके, सेकंड आहे सबऑर्डिनेट और इंडिपेंडेंट क्लॉज. सबऑर्डिनेट और इंडिपेंडेंट क्लॉज. सबऑर्डिनेट और डिपेंडेंट क्लॉज. वरती आपण पाहिलं मेन और इंडिपेंडेंट क्लॉज, आणि आता सबऑर्डिनेट और डिपेंडेंट म्हणजे कोणावर तरी आधारित राहणं. आपण सबऑर्डिनेट और डिपेंडेंट क्लॉजेस, डिपेंड करणं, आपण एखाद्यावर डिपेंड राहणं. ओके, subordinate or dependent clause is that clause which cannot express a complete meaning. It alone cannot stand as a sentence because it depends on other clause to give a complete meaning. म्हणजेच आपण जसं वरती पाहिलं की मेन क्लॉज एक्सप्रेसेस अ कंप्लीट मीनिंग. मेन क्लॉज एक्सप्रेसेस अ कंप्लीट मीनिंग, बट हिअर सबऑर्डिनेट क्लॉज cannot express a complete meaning. Why? Because it depends on the other clause to give a complete meaning. म्हणजे हा डिपेंड करतो हा क्लॉज दुसऱ्या वाक्यावर त्याचं मीनिंग कंप्लीट करण्यासाठी. आपण एक्झाम्पल पाहूयात. आता वरचंच एक्झाम्पल घ्यात. आय सॉ अ मॅन हू वॉज क्राईंग. आता ह्यात हू वॉज क्राईंग हा डिपेंडेंट क्लॉज आहे.
हु वॉज क्राईंग हा एक डिपेंडंट क्लॉज आहे. त्याचा मेन मुद्दा काय आहे? आय सॉ अ मॅन. आता आपण डेफिनेशनमध्ये काय पाहिलंय? इट कॅनॉट स्टँड ॲज अ सेंटेन्स बिकॉज इट डिपेंड्स ऑन द अदर क्लॉज टू गिव्ह अ कम्प्लीट मिनिंग. तो डिपेंडेंट आहे दुसऱ्या क्लॉजवर. आता आय सॉ अ मॅन हु वॉज क्राईंग, यातला मेन क्लॉज आय सॉ अ मॅन आहे, म्हणजे तो एक क्लॉज झालाय. सो डिपेंडेंट क्लॉज आहे हु वॉज क्राईंग. हु वॉज क्राईंग म्हणजे वाक्यातील दुसरा मुद्दा, पण तो पहिल्या मुद्द्याशी निगडीत आहे. पहिल्या मुद्द्याशी निगडीत आहे, तो असतो डिपेंडेंट क्लॉज. नेक्स्ट इज दे कॉन्टॅक्ट द कस्टमर who had not paid the bill. They contact the customer who had not paid the bill. Who had not paid the bill is dependent or subordinate clause, and the main clause is they contact the customer care. They contact whom? The customer care. Why? Who had not paid the bill? Because the customer had not paid the bill. हे काय आहे? डिपेंडेंट आहे. Who had not paid the bill हा एक डिपेंडेंट किंवा सबऑर्डिनेट क्लॉज आहे. नेक्स्ट एक्झाम्पल इज शी लव्स हर हजबंड हू नेवर टेल्स अ लाय. शी लव्स हर हजबंड हू नेवर टेल्स अ लाय. Who never tells a lie is a dependent clause. On which clause is it dependent? She loves her husband. On which clause is it dependent? She loves her husband. Who never tells a lie. Who never tells a lie is a dependent clause or a subordinate clause. On which clause is it dependent? On the first sentence is she loves her husband. It's dependent on she loves her husband. Okay? So in dependent clause, we see that it is dependent on the first clause, and in main clause itself is a sentence. Main clause itself is a sentence. Okay? आता पुढे डिपेंडेंट क्लॉजमध्ये अजून 3 प्रकार असतात. जसे क्लॉजचे 2 प्रकार आहेत, तसेच सबऑर्डिनेट अँड डिपेंडेंट क्लॉजचे 3 पुढचे सब प्रकार आहेत. दॅट इज नाउन क्लॉज, ॲडजेक्टिव्ह क्लॉज, ॲडवर्ब क्लॉज. दॅट इज नाउन क्लॉज, ॲडजेक्टिव्ह क्लॉज, ॲडवर्ब क्लॉज. मेन क्लॉजचे काही प्रकार नाही आहेत, फक्त सबऑर्डिनेट और डिपेंडेंट क्लॉजचे प्रकार आहेत, आणि ते आहेत नाउन क्लॉज, ॲडजेक्टिव्ह क्लॉज, ॲडवर्ब क्लॉज. हे आपण 3 प्रकार नेक्स्ट सेशनमध्ये शिकणार आहोत. जर तुम्हाला आजच्या सेशनमध्ये काही क्वेरीज असतील, बिकॉज हा थोडासा ट्रिकी हे आहे, पार्ट आहे ग्रामरचा. सो प्लीज तुम्हाला काही क्वेरीज असतील तर नक्की विचारात. बाय, हॅव अ नाईस डे. विल मीट इन नेक्स्ट सेशन. टेक केअर.